उद्याला बरं व्यस्त निघताना निघताना मला खूप त्रास झाला सकाळी कारण उद्याला थांबलो आलो ना समोर येत आहे का हॅलो हां कंपनीचं लेट होईल आज मला सेकंड आहे कोणता मोबाईल हां हां ठीक आहे
कुठं आता नहीं ऐसा क्या है नहीं जेव्हा आलेले तेव्हा कसा होता पेन टेम्पररी ठीक है जब आया था मतलब कितने देर में है नहीं अभी रेस्ट लेना जितने रेस्ट लिया उतना अच्छा जेव्हा आलेले तेव्हा जास्त त्रास होता का बसा उठला पण जास्त सकाळी फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये फर्स्ट सेटिंगमध्ये